मास्टर्सना माझा नमस्कार, सर्वांना सुप्रभात. मित्रांनो, आपल्या पिरामिडचे जे महत्वाचे तत्व आहे, जे ब्रीद वाक्य आहे, ते म्हणजे बी व्हेजिटेरियनिझम, शाकाहारी बना. या संदर्भात पत्रीजी नेहमी म्हणतात, अहिंसा परमो धर्म, म्हणजेच अहिंसा हा सगळ्यात मोठा धर्म आहे, सर्वात उच्च धर्म आहे. त्यामुळे आपण शाकाहारी असले पाहिजे, आपण मांसाहार करता कामा नये. परंतु अहिंसा परमो धर्म ह्या वाक्याचे किंवा ह्या तत्वाचे पालन आपण फक्त मांस न खाता किंवा फक्त शाकाहारी झालो तर या तत्वाचे पालन होते का? तर ह्या तत्वाचे पालन करण्यासाठी अनेक गोष्टी आहेत ज्या आपण आज जाणून घेऊ. पत्रीजी म्हणतात की ज्यावेळेला आपण मांसाहार करतो तेव्हा तर आपण अहिंसा परमधर्म याचं उल्लंघन करतच असतो. परंतु जर आपण इतरांना मांसाहार करण्यासाठी प्रवृत्त करत असू तर तेव्हा सुद्धा आपण अहिंसा परमधर्माचे उल्लंघन करत आहोत. एवढेच नाही, ज्या व्यक्तीने ते मांस तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे तो सुद्धा या साखळीमध्ये बांधला जातो. ज्याने प्राणी पकडलेला आहे तो, त्यानंतर ज्याने त्या प्राण्याची हत्या केली तो, ज्याने ते हत्या केलेलं प्राण्याचं मांस जे विकत घेतो आणि घरी आणतो तो, आणि त्यानंतर शिजवणारी व्यक्ती, आणि शेवटी मग ती खाणारी व्यक्ती, असे सर्वच ह्या अहिंसा परम धर्म ह्या तत्वाचं उल्लंघन करण्याच्या यादीमध्ये अशा सगळ्यांचा समावेश होतो. मग या बाबतीत पत्रीजी म्हणतात की ह्या साखळीमध्ये जेवढ्यांचा समावेश आहे त्या प्राण्याची हत्या करण्यामध्ये ह्या सर्व लोकांना समान त्यांना त्या पापाचे ते वाटेकरी आहेत. त्यामुळे या सर्वांना त्याची शिक्षा मिळणारच. जर त्यांना या जन्मात त्याची शिक्षा नाही मिळाली तर पुढच्या जन्मात त्यांना त्याची शिक्षा, जन्म घेतानाच त्यांना त्याची शिक्षा ती निर्धारित केलेली असते त्यांनी. मग कोणी पांगळं म्हणून जन्माला येतो, कोणी लंगडं म्हणून जन्माला येतो, कुणाचा हात नसतो, कुणाचे डोळे नसतात, अशा कुठल्याही स्वरूपामध्ये तुमच्या शरीरामध्ये व्यंग निर्माण होईल जर तुम्ही या पापाचे तुम्ही वाटेकरी असाल किंवा या साखळीमधले जर तुम्ही एक कोणी असाल तर तुम्हाला ह्या गोष्टीचा भोग, हे कर्म स्वरूपामध्ये तुम्हाला ते भोगावेच लागतील. त्यामुळे अहिंसा परम धर्म ह्या जर तत्वाचं आपण खरोखर 100% पालन करत आहोत का याची आपण जाणून घेतलं पाहिजे, याची आपण तजवीज केली पाहिजे की कुठल्याही प्रकारे मी मांसाहार करणाऱ्यांच्यासाठी मी माध्यम नाही किंवा साखळी नाही याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. तर पत्रीजींनी सांगितलेली ही जी काही नवी नवीन संकल्पना आहे ही खरोखरच महत्वाची आहे. जर आपण त्या प्राण्याच्या हत्या करण्याच्या प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारे आपला जर समावेश असेल तर त्याचं कर्म आपण आपल्या बरोबर घेत असतो आणि त्या कर्माची शिक्षा आपल्याला केव्हा ना केव्हा तरी ते आपल्या वाटेला येणारच असते, हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. तर ह्या संदेश पत्रिकेचा लक्षात घेऊन आता आपण आपल्या ध्यानाला सुरुवात करूया. ज्यांनी चष्मे घातले असतील त्यांनी चष्मे काढून ठेवायचे आहे, डोळे बंद करायचे आहे, हाताची बोटे एकमेकांना क्रॉस करायची आहे, मांडी घालायची आहे, शरीराला जेवढ्या आरामदायक स्थितीत ठेवता येईल तेवढ्या आरामदायक स्थितीत बसायचे आहे आणि आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासांवरती लक्ष केंद्रित करायचे आहे.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
सावकाशपणे आपले दोन्ही हात आपल्या डोळ्यांवरती ठेवायचे आहे आणि आपल्या हातांमध्ये साठलेली ऊर्जा आपल्या संपूर्ण शरीरात पाठवायची आहे. स्मिथास्य परत बाहेर यायचे आहे. अतिशय छान पद्धतीने सगळ्यांनी ध्यान केले आहे त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.